नमस्कार. कलरफुल लाईफ विथ यशटी आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, मी आज घेऊन आलेली आहे अधिक महिना विशेष आपल्याकडे धोंड्याचा महिना म्हणतात. या महिन्यामध्ये काढण्यासाठी खूप शुभ रांगोळी, शंख रांगोळी, विष्णुप्रिय शंख रांगोळी. 2 रांगोळ्या आहेत. एक आहे 5 ते 1 ठिपक्यांची आणि एक आहे 4 ते 1 ठिपक्यांची. या दोन्ही पण रांगोळ्या खूप सुंदर अप्रतिम आहेत. तुम्हाला नक्कीच आवडतील. आवडल्या का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये, तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. शंख रांगोळीमध्ये खूप महत्त्व आहे. शंखाचे विष्णुप्रिय शंख आहे आणि तसेच या रांगोळीने घरामध्ये शांतता असते. नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते घरामध्ये आणि लक्ष्मी आगमनाचे प्रतीक मानले जाते शंखाला. त्यामुळे ही रांगोळी खूप शुभ असते. तुम्ही एकदा तरी नक्कीच काढा आणि रांगोळी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. कीप वॉचिंग. थँक्यू.